समर्थ श्रीरामदास स्वामींनी रचलेली करुणाष्टके. भक्ताच्या अंतःकरणातील पश्चात्ताप, वेदना आणि प्रभूवरील प्रेमाचं भावमय दर्शन. चला अनुभवूया या करुणामय प्रवासाची सुरुवात. ही ओव्या म्हणजे भक्ताचं रडणारं मन आणि रामावरचं निखळ प्रेम समर्थ रामदास स्वामींच्या करुणाष्टकांमधून प्रकटलेलं. जेव्हा मन थकून जातं तेव्हा भक्त फक्त प्रभूला हाक मारतो. कधी जाणवलंय का, आपण रोज धावतो पण शेवटी कुणाकडे धावतो? जगाने थकवलं, मन हरवलं आणि उरला फक्त एक राम. अंतर्मनात एक हाक आहे, राम मला थांबव. रोजच्या पश्चात्तापातही जे नाव शांती देतं ते म्हणजे राम. अनुदिन अनुतापय तापलो रामराया, परमदीनदयाळा निरसी मोहमाया. अचपळ मन माझ्या नावरे आवरिता, तुझविन क्षीण होतो धानवरे धानवाता. भावार्थ, हे करुणामय रामराया, माझं मन रोजच्या पश्चात्तापाच्या ज्वाळेत जळतंय. तू परम दयाळू असूनही ही जगातील माया आता निरस वाटते आहे. माझं मन चंचल आहे, त्यावर नियंत्रण राहत नाही. तुझ्या वाचून मी सतत थकत आहे, दिशाहीन धावत आहे. म्हणून आता, हे रघुनाथा, माझ्या या अस्थिर मनाला तूच थांबव आणि तुझ्या चरणाशी स्थिर कर. भजनरहित रामा सर्वही जन्म गेला, स्वजनजंदनाचा व्यर्थम्या स्वार्थ केला. रघुपती मती माझी आपुलीशी करावी, सकळ तेजुनी भाव्य कास तुझी धरावी. भावार्थ, हे रघुनाथा, तुझ्या भजनाशिवाय माझं आयुष्य व्यर्थ गेलं. स्वजन, धन आणि जगातील स्वार्थ यांमध्ये मी गुंतून राहिलो पण काहीही खरं साधलं नाही. आता माझं मन, बुद्धी आणि चित्त तुझ्यासारखं निर्मळ होऊ दे. सर्व विषय, मोह आणि आसक्ती त्यागून माझं मन तुझ्याच चरणाशी जोडू दे. विषयजनित सुख्य सौख्य होणार नाहीय, तुझविन रघुनाथा वोखटे सर्व कान्ह्य. रघुकुळ टिळका रेहित माझ्य कराव्य, दुरीत दुरी हराव्य सस्वरूप्य भराव्य. भावार्थ, हे रघुनाथा, विषयांमधून मिळणारं सुख क्षणिक आहे, त्यात खरी शांती नाही. तुझ्याविना या जगातलं सगळं काही निरर्थक आणि रिकामं वाटतं. हे रघुकुळ टिळका, माझं खऱ्या अर्थानं कल्याण कर. माझ्या सर्व पाप दुरितांचा नाश करून माझ्या अंतःकरणात तुझं स्वरूप भरून टाक. तनु मन धन माझे राघवा रूप तुझे, तुझविन मज वाटे सर्व संसार बोझे. प्रचलित न करावी सर्वथा बुद्धी माझी, अचल भजनलीला लागली आज तुझी. 4. भावार्थ, हे राघवा, माझं शरीर, मन आणि धन हे सर्व तुझंच रूप आहे. तुझविना हा संसार मला केवळ ओझ्यासारखा वाटतो. माझी बुद्धी कधीही विषयांच्या मोहात पडू नये. माझं मन तुझ्या स्थिर आणि पवित्र भजनलीलेत कायम गुंतून राहो. चपळपण मनाच्या मोडिता मोडवेना, सकळ स्वजनमाया तोडिता तोडवेना. घडी घडी विघडे हा निश्चयो अंतरीचा, म्हणवुनी करुणा हे बोलतो दिनवाचा. भावार्थ, हे प्रभू, माझ्या मनाचं चपळपण कितीही प्रयत्न केला तरी आवरत नाही. स्वजनांची माया, आसक्ती ती तोडू पाहतो पण तुटतच नाही. प्रत्येक क्षणी माझा निर्धार ढळतो, मन पुन्हा भटकतं. म्हणून दिनवाणीने मी तुझीच करुणा मागतो, हे करुणामूर्ती रामा. जळत हृदय माझे जन्म कोट्यानुकोटी, मजवरी करुणेचा राघवा पूर लुट्य. तळमळ निवविय रे राम कारुण्य सिंधू, षड्रिपुकुळ माझे तोडी याचा संबंधू. भावार्थ, हे राघवा, कोट्यवधी जन्मांपासून माझं हृदय दुःखात जळत आहे. आता तुझ्या करुणेचा अमृतसिंधू माझ्यावर ओसंडून वाहो. माझ्या अंतःकरणातील तळमळ, ताप आणि व्याकुळता तू शांत कर. हे करुणासागर राम, माझ्या अंतर्मनातील षड्रिपूंना काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मात्सर पूर्णपणे नष्ट कर. तुझविन करुणा हे कोण जाणेल माझी, क्षीणत क्षीणत पोटिया लागली आज तुझी. झडकरी झड घालिय धान पंचाननारे, तुझविन मज नेती जंबुकी वासनारे. भावार्थ, हे रामा, माझं दुःख तुझ्याशिवाय कुणालाही कळणार नाही. मी थकलो आहे पण माझ्या मनात फक्त तुझीच आस आहे. वासना आणि इंद्रियांच्या ओढीने मी हरवतोय. मला या मोहातून वाचव, हे करुणामूर्ती. सबळ जनक माझा राम लावण्यकोटी, म्हणवुनी मज पोटिया लागली आस मोठी. दिवस गणित बोटिया ठेवुनी प्राणकंठ्य, अवचट मज भेटी होत घालीन मिठी. भावार्थ, हे राम, तूच माझा पिता आणि सौंदर्याचा सागर आहेस. तुझ्या भेटीची माझ्या अंतःकरणात प्रचंड आस लागली आहे. प्रत्येक दिवस मी मोजतो केव्हा तू भेटशील, आणि भेटल्यावर तुला मिठी मारेन, हे रघुनाथा. जननी जनकमाया लेंकरुअ काय जाणे, पायन लगत मुख्य हाणिता वत्सनेने. जळधरकण आशा लागली चातकासी, हिमकर अवलोकी पक्षिया भूमिवासी. भावार्थ, हे राम, जसा वत्साशिवाय गाईला दूध स्रवत नाही, तसा तुझ्याविना माझ्या जीवाला शांती नाही. चातक पक्ष्यासारखी माझी आस तुझ्यावर आहे, आणि भूमीवरील पक्ष्यासारखं माझं मन तुझ्या दर्शनासाठी आतुर आहे. तुझविन मज तैंसे जाहले देवराया, विलग विषमकाळ्य तुटली सर्व माया. सकळ जनसखा तुळ स्वामी आणिक नाह्य, वमकवमन जैसे त्यागिले सर्व कान्ह्य. भावार्थ, हे देवराया, तुझ्या वाचून मी काहीच नाही. विपरीत काळात सर्व माया आणि आसक्ती तुटून गेली. आता तूच माझा एकमेव सखा आणि स्वामी आहेस.
जसा वमक वमनानं सर्व त्याग केलाय तसंच मीही सर्व सोडलं आहे. स्वजनजनधनाचा कोण संतोष आहे. रघुपतीवीण आता चित्त कोठे नर आहे. जेवलग जेव घेती प्रेत सांडूनी जाती. विषय सकळ नेती मागुता जन्म देती. भावार्थ, हे रघुनाथा, स्वजन धन यांत खरं समाधान नाही. तुझ्याविना माझं मन कुठेही स्थिर राहत नाही. जगातील नाती मृत्यूच्या वेळी तुटून जातात आणि विषयांमागे धावत माणूस पुन्हा जन्माच्या फेऱ्यात अडकतो. सकळ जन भवाचे आथिले वैभवाचे. जेवलग मग कैंचे चालते ह्यांची साच्य. विलग विषमकाळ्य सांडिती सर्व माळ्य. रघुवीर सुखदाता सोडवी अंतकाळ्य. भावार्थ, हे रघुनाथा, जगातील सर्व माणसं वैभव आणि मोहात अडकली आहेत, पण मृत्युस्मयी कोणीही साथ देत नाही. स्वजन संपत्ती सगळं मागे राहतं आणि शेवटी फक्त तूच सुखदाता रघुवीर मुक्ती देतोस. सुख सुख म्हणता हे दुःख ठाकूनी आलेय. भजन सकळ गेले चित्त दुष्चित जाले. भ्रमित मन कळेना ही ते आकळेना. परम कठीण देह्य देहबुद्धी वळेना. भावार्थ, हे रघुनाथा, सुख शोधताना फक्त दुःखच लाभलं. भजन हरवलं, मन अस्थिर झालं. आता मनाला काय योग्य हेही कळेनासं झालं आणि देहबुद्धी इतकी घट झाली की प्रभूचं स्मरणही कठीण झालं. उपरती मज राम्य जाहली पूर्णकाम्य. सकळ भ्रमविराम्य राम विश्रामधाम्य. घंडीघडी मन आता रामरूप्य भराव्य. रघुकुळ टिळका रे आपुलेंस्य कराव्य. भावार्थ, हे रघुनाथा, आता माझं मन तुझ्यात शांत झालं आहे. सर्व भ्रम आणि मोह संपले, कारण तूच माझं विश्रामधाम आहेस. प्रत्येक क्षणी माझं मन तुझ्या रूपाने भरावं आणि तू मला तुझ्यासारखाच करून घे, हे रघुकुळ टिळका. जळचर जळवासी नसनती त्या जळासी. निषिदिन तुझपासी चुकलो गुणरासी. भूमिधर निगमांसी वर्णवेना जयासी. सकळ भुवनवासी भेट दे रामदास्य. भावार्थ, हे राम, जसं जलचर पाण्यात राहतात तसंच माझं अस्तित्व तुझ्यात आहे. रात्रंदिवस तुझ्या गुणांपासून मी दूर राहिलो, ही माझी चूक आहे. तुझं वर्णन करणं अशक्य आहे. तू सर्व भुवनांचा स्वामी आहेस. आता कृपा करून तुझ्या या दासाला दर्शन दे, हे रघुनाथा. असंख्यात ते भक्त होऊनी गेले. तिन्ही साधनांचे बहु कष्ट केले. नवे कार्यकर्ता भूमिभार जालोअ. तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलोअ. भावार्थ, हे प्रभू, असंख्य भक्तांनी साधना करून तुझं चरणशरण मिळवलं. त्यांनी अनेक कष्ट सहन केले आणि तू त्यांना स्वीकारलंस. पण मी काहीही साधलं नाही. तुझा दास असूनही या जन्मात व्यर्थ आलो. बहुदास ते तापसी तीर्थवासी. गिरिकंदरी भेटी नाही अजनासी. स्थितिकथा थोर विस्मित झालोअ. तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलं. भावार्थ, हे प्रभू, कित्येक तुझे दास तपस्वी आणि तीर्थवासी भक्त झाले, जे डोंगरकंदऱ्यांत राहूनही तुला भेटले. त्यांची महान अवस्था ऐकून मी विस्मयचकित झालो. पण तुझा दास असूनही मी हा जन्म व्यर्थ घालवला. सदा प्रेमराशी तया भेटलासी. तुझ्या दर्शनीय स्पर्शनीय सौख्यराशी. अहंता मनी शब्दज्ञाने बुडालोअ. तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलोअ. भावार्थ, हे प्रभू, जे सतत प्रेममय होते त्यांना तू सहज भेटलास. तुझ्या दर्शनाने आणि स्पर्शाने त्यांना अपार आनंद लाभला. पण माझं मन अहंकार आणि ज्ञानगर्वात बुडालं आणि म्हणून तुझा दास असूनही मी हा जन्म व्यर्थ घालवला. तुझ्या प्रीतीचे दास जन्मास आले. असंख्यात ते कीर्ती बोलूनी गेले. बहुधारणा थोर चकित जालोअ. तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलोअ. भावार्थ, हे प्रभू, तुझ्या प्रेमाचे असंख्य दास या जगात जन्मले. त्यांनी आपली कीर्ती आणि भक्ती जगात पसरवली. त्यांच्या महान धारणा ऐकून मी चकित झालो. पण तुझा दास असूनही मी हा जन्म व्यर्थ घालवला. बहुसाल देवालय हाटकाच्य. रसाळ कळा लाघव्य नाटकाच्य. तुझ्या देखिता जाट जीव्य गळालोअ. तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलोअ. भावार्थ, हे प्रभू, सोन्याच्या देवालयांत नाटकांच्या रंगात मी रमलो. पण त्या दिखाऊ भक्तीत माझं मन जड झालं. बाह्यपूजा केली पण अंतःकरण शुद्ध केलं नाही. म्हणून तुझा दास असूनही हा जन्म व्यर्थ गेला. कितेकीय देहत्यागिले तुझलागिय. पुढे जाहले संगतीचे विभागी. देहे दुःख होतांची वेगीय पळालोअ. तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलोअ. भावार्थ, हे प्रभू, कितीतरी भक्तांनी तुझ्यासाठी देहत्याग केला, पण मी मात्र देहदोह खालकी पळून गेलो. त्यांनी भक्तीत एकताव साधलं आणि मी संगतीपासूनही दूर झालो. म्हणून तुझा दास असूनही हा जन्म व्यर्थ गेला. किती योगमूर्ती किती पुण्यमूर्ती. किती धर्मसंस्थापना अन्नशांती. पस्तावलोअ कावलोअ तापजाल. तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलोअ. भावार्थ, हे प्रभू, किती योगी पुण्यात्मे आणि धर्मसंस्थापक या जगात झाले, ज्यांनी लोकांसाठी अन्न शांती आणि धर्मकार्य केलं. त्यांचं स्मरण होताच मला लाज आणि खेद वाटतो, कारण तुझा दास असूनही मी काहीच साधलं नाही. सदा सर्वदा राम सोडूनी काम्य. समर्थ तुझे दास आम्ही निकामी. बहुस्वार्थ बुद्धीने रे कष्टविलोअ. तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलोअ. भावार्थ,
हे समर्था, आम्ही तुझे दास असूनही व्यर्थ आणि निष्फळ ठरलो. रामभजन सोडून काम स्वार्थात अडकलो. स्वार्थबुद्धीने आयुष्य व्यर्थ घालवलं आणि म्हणून तुझा दास असूनही हा जन्म निष्फळ गेला. नसे भक्ती ना ज्ञान ना ध्यान कान्ही, नसे प्रेम हे राम विश्राम नाह्य. असा दीन अज्ञान मी दास तुझा, समर्थ जनी घेतला भार माझा. भावार्थ, हे राम, माझ्यात ना भक्ती ना ज्ञान ना ध्यान काहीच नाही. प्रेमही नाही, म्हणून मनाला शांतीही नाही. मी अज्ञानी आणि दीन आहे, पण तरीही तू समर्थ. जगात माझा भार तूच उचललास. उदासीन हे वृत्ती जीविय धरावी, अति आदर्य सर्व सेवा करावी. सदा प्रीती लागो तुझे गुण गाता, रघुनायका मागण्या ह्यांची आता. भावार्थ, हे रघुनाथा, माझ्या अंतःकरणात सदैव शांत उदासीन वृत्ती राहो. तुझी सेवा मी प्रेमाने आणि आदराने करत राहो. माझं मन तुझ्या गुणगानात सदैव गुंतलेलं राहो. हेच आता माझं एकमेव मागणं आहे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारण्य देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागण्या ह्यांची आता. भावार्थ, हे रघुनाथा, माझं तुझ्याशी अखंड योग नातं कायम राहो. तुझ्या कार्यासाठी माझं शरीर आणि जीवन अर्पण होऊ दे. हे अनंत गुणवान प्रभो, मला कधीही तुझ्या कृपेतून दूर करू नको. हेच माझं आता एकमेव मागणं आहे. नको द्रव्य तारा नको येरझारा, नको मानसीय ज्ञानगर्वय फुगारा. सगुण्य मना लावी रे भक्तिपंथा, रघुनायका मागण्या ह्यांची आता. भावार्थ, हे रघुनाथा, मला द्रव्य दारा किंवा बाह्य देखावा काही नको. ज्ञानाच्या गर्वाने मन फुबू नये हीच विनंती. माझं मन केवळ सगुण भक्तीच्या मार्गाला लागो. हेच माझं आता तुझ्याकडून एकमेव मागणं आहे. मनी कामना कल्पना ते नसावी, कोबुद्धी कुडी वासना निरसाव्य. नको संशय तोड्य संसार व्यथा, रघुनायका मागण्या ह्यांची आता. भावार्थ, हे रघुनाथा, माझ्या मनात कोणतीही कामना किंवा कल्पना उरू नये. कोबुद्धी आणि वासनांचा नाश होवो. संशय आणि संसाराच्या वेदना तू संपव. हेच माझं आता तुझ्याकडून एकमेव मागणं आहे. समर्थापुढे काय मागोव कळेना, दुराशा मनी बैसली हे ढळेना. तुटो संशयो निरसी सर्व चिंता, रघुनायका मागण्या ह्यांची आता. भावार्थ, हे समर्था, तुझ्यासमोर उभा राहून काय मागू हेच समजेना. मनात बसलेल्या दुराशा काही केल्या निघेना. सर्व संशय आणि चिंता संपो. हेच आता माझं तुझ्याकडून अंतिम मागणं आहे. ब्रीदाकारण्य दीन हाती धराव्य, म्हणे दासभक्तांसी रे उद्धरावे. सुटे ब्रीद आम्हासी सांडूनी जाता, रघुनायका मागण्या ह्यांची आता. भावार्थ, हे रघुनाथा, आपल्या ब्रीदामुळे वचनामुळे तू दिनांच्या हाताला धरतोस. भक्तांचा उद्धार करणं हेच तुझं ध्येय आहे. आम्ही तुझ्या कृपेपासून दूर जाऊ नये. हेच माझं आता तुझ्याकडून एकमेव मागणं आहे. विश्रांती देह्य अणुमात्र नाह्य, कोळाभिमान्य पडिलो अप्रवाह्य. स्वहित माझ्या होता दिसेना, तुझविल रामा मज कंठवेना. भावार्थ, हे रामा, माझ्या देहात क्षणभरही शांती नाही. कोळाभिमानाने मी प्रवाहात वाहून गेलो. स्वतःचं हित कळेनासं झालं आणि तुझ्या वाचून मला श्वासही घेता येत नाही. विषयजनाने मज लाजविलेय, प्रपंचसंगी आयुष्य गेलेय. समय बहुक्रोध शांती घडेना, तुझविल रामा मज कंठवेना. भावार्थ, हे रामा, विषयांच्या मोहाने मला लज्जित केलं. संसाराच्या धावपळीत सगळं आयुष्य गेलं. राग आणि अस्वस्थता मनावर राज्य करत राहिली आणि तुझ्या वाचून मला क्षणभरही शांती मिळाली नाही. संसारसंगे बहु पिडलो अरे, कारुण्यसिंधू मज सोडवी अरे. कृपाकटाक्षय सांभाळी दीना, तुझविल रामा मज कंठवेना. भावार्थ, हे करुणासागर रामा, संसाराच्या वेदनांनी मी खूप पीडित झालो. मला तुझ्या कृपाकटाक्षाने सांभाळ, या दीन जीवाला सोडू नको. मी तुझ्याशिवाय काहीच नाही, तुझविल मला जगताही येत नाही. आम्हा अनाथांसी तू एक दाता, संसारचिंता चुकव्य समर्था. दासा मनी आठव विसरेना, तुझविल रामा मज कंठवेना. भावार्थ, हे समर्थ रामा, आम्हा अनाथांचा तूच एकमेव दाता आहेस. संसारातील सर्व चिंता तूच दूर करतोस. माझ्या मनात सदैव तुझं स्मरण राहो, कारण तुझ्या वाचून मला जगणंच शक्य नाही. संपूर्ण करुणाष्टकाचा सार या 34 श्लोकांमध्ये भक्ताचं पश्चात्ताप, आत्मशुद्धी आणि अंतिम समर्पण व्यक्त होतं. प्रत्येक श्लोक म्हणजे एक पाऊल स्वतःपासून रामाकडे, मनापासून मुक्तीकडे. प्रभूच्या चरणीच खरी विश्रांती आहे, बाकी सर्व क्षणभंगूर आहे. हे राम, माझं मन, श्वास आणि जीवन आता फक्त तुझंच आहे. करुणाष्टक संपलं, पण भक्तीचा प्रवास इथूनच सुरू होतो. तुझविल रामा मज कंठवेना हीच समर्थांची अंतिम ओळ आणि प्रत्येक भक्ताचा अंतिम श्वास. जर तुम्हाला ही भावना मनाला स्पर्शून गेली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि अशाच भक्तिपूर्ण प्रवासात सहभागी होण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. हे करुणामूर्ती रामा, माझ्या प्रत्येक श्वासात फक्त तुझं नाव राहो. जय जय रघुवीर समर्थ.